नमस्कार. अँड्रॉइड ॲप्स कशी बनवायची किंवा आयफोन ॲप्स त्याच्याबद्दलचं हे मराठीमधलं लेक्चर मी डॉक्टर निनाद मेहंदे प्रेझेंट करत आहे. हे लेक्चर मॉर्निंग मध्ये शेड्यूल केलं होतं, त्यामुळे मॉर्निंग लेक्चरचा आपला उत्साह आपल्याला माहितीच आहे. जस्ट उठून लेक्चर मध्ये येऊन बसतो आपण. तुम्ही आता हे व्हिडिओ लेक्चर कधी बघत असू शकाल, तर ही स्लाइड काही जास्त सेन्स बनत नाही. पण अँड्रॉइड ॲप बिल्डिंग ऐकल्यावर कान लगेच उभे राहतात. तर सकाळी सकाळी मी जेव्हा हे लेक्चर देत असतो तेव्हा फारच एक्साइटमेंट असते, असं मलाच वाटतंय. लेट्स गेट स्टार्टेड. ट्रेडिशनल कोडिंग मध्ये काय करतो आपण? सिंटॅक्स लक्षात ठेवतो, स्पेसिंग, त्याचे कर्ली ब्रॅकेट ओपन क्लोज. पण आपण या कोडिंग सेशन मध्ये ब्लॉक कोडिंग वापरणार आहोत. म्हणजे लेगो सारखे ब्लॉक्स एकमेकांना जोडून तुम्ही कोडिंग करता. अँड दॅट मेक्स इट मोर इंटरेस्टिंग. काय आहे, याच्यात चुकीचं कोडिंग होऊच शकत नाही, कारण ते ब्लॉक एकमेकांत बसतच नाही. एनालॉजी द्यायची झाली तर जेव्हापासून हा आर्डिनो आलाय तेव्हापासून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्सची चंग आहे. काही सोल्डरिंग नाही, काही नाही, नुसते वायरी जोडतात, जम्पर वायर्स, आणि पटापट सर्किट्स बनवतात. सो ब्लॉक कोडिंग इज समथिंग सिमिलर फॉर कम्प्युटर ब्रांच. ज्यांना प्रोग्रामिंग वगैरे काही जास्त जमत नाहीये पण कम्प्युटर इंजिनियर तर आहेत, ऍटलिस्ट लॉजिक ज्यांचं चांगलं आहे ते कॅन यूज ब्लॉक कोडिंग. इवन फॉर अदर ब्रांचेस ज्यांना फक्त लॉजिक कळतं, सिंटॅक्सेस शिकायची इच्छाही नाहीये आणि येतही नाही, त्या लोकांसाठी पण ब्लॉक कोडिंग इज द करेक्ट. सो लेट स्टार्ट. हँड्स ऑन सेशन चालू करूया आपण. आता तुम्ही कम्प्युटरवर सायमल्टेनियसली करू शकता किंवा मोबाईलवर बघत असाल तर एक कम्प्युटर लागेल तुम्हाला कोडिंग करण्यासाठी. स्टार्ट बटन दाबा कम्प्युटरचं. कम्प्युटर चालू झाला की इंटरनेटला कनेक्ट करा आणि थंकेबल वर्ड सर्च करा गुगलवर. आता मी हा इंटरनेट एक्सप्लोरर का वापरला? काय कारण तर नाही. इंटरनेट एक्सप्लोरर मधनं चुकून उघडलंय ते, पण जनरली क्रोमवरच काम करतो मी. तर थंकेबल इट्स बेसिकली थिंकिंग ॲबिलिटी थंकेबल असं ते लक्षात ठेवायला सोपं म्हणून त्यांनी तयार केलेलं ॲप आहे. फ्री आहे आणि सर्च केल्यावर तुम्हाला हा छान रेड कलरचा बीवर दिसेल. थंकेबल.com ची साईट दिसेल, त्याच्यावर क्लिक करा आणि हा स्क्रीन तुम्हाला येईल. आता मे बी तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा बरेच व्हर्जन्स उलटले असतील, पण टंकेबलची साईट एखाद वेळ असेल आणि ती नसल्यास ही लेक्चर सिरीज काहीच उपयोगाची नाही. सो थंकेबल साईट वर गेट स्टार्टेड दाबा आणि तुम्हाला हा मेसेज दिसेल. इथे साइन इन विथ गुगल करा आणि माझ्यासारखे मल्टिपल अकाउंट जर का असतील तर तुम्हाला एक पर्टिक्युलर अकाउंट सिलेक्ट करावं लागेल. मग हा व्ह्यूअर काय करतो ते तुम्हाला सांगेल. नेक्स्ट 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 4 वेळा दाबा आणि शेवटी गॉट इट वर क्लिक करून टाका. सो स्टार्ट बिल्डिंग इथपर्यंत तुम्ही पोहोचलात की स्टार्ट बिल्डिंग बटन वर क्लिक करा. तुम्हाला ऍपचं नाव तो विचारेल. जनरली ऍपच्या नावात सुरुवात कधी नंबरनी करू नये, स्पेस बार्स वापरू नये आणि काही स्पेशल वर्ड्स असतील, फॉर एक्झाम्पल साइन वेव्ह, तर साइन वगैरे हे शब्द असे वापरू नये जे विच आर स्टँडर्ड फंक्शन्स. तर ऍपचं नाव बाकी तुम्ही काही ठेवा, तुमचं स्वतःचं नाव ठेवू शकता किंवा काय छान नाव सुचत असेल ते ठेवा आणि नेक्स्ट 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 दाबत जा. पब्लिक डोमेन मध्ये ओपन ठेवायचं तर ओपन ठेवू शकता तुम्ही आणि तुम्हाला ही स्क्रीन येईल. इथपर्यंत पोहोचलात की तुमचं टार्गेट 1 अचीव्ह झाले. कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि इथपासून पुढे ऍप बिल्डिंगची ऍक्च्युअल प्रोसेस सुरू होईल. दिस वॉज जस्ट अ इंट्रोडक्टरी पार्ट की सुरू कसं करायचं. आणि आता आपण आपलं पहिलं ऍप बनवायला घेऊया. ठीक आहे, हा लेक्चर साठी बनवलेला आहे, म्हणजे लेट कमर्स मी एक्सपेक्ट करतच होतो. या स्लाइड्स लेक्चर मध्ये असल्यामुळे जी मुलं उशिरा येतात त्यांच्यासाठी स्लाइड आहे आणि त्यांना पण अलाउड आहे. सो सायमल्टेनियसली आपल्याला काय करावं लागेल, आपलं ऍप स्टोअर जे आहे, मे बी iOS वरचं किंवा अँड्रॉइडचं प्ले स्टोअर, त्याच्यावर जाऊन थंकेबल लाईव्ह नावाचं ऍप डाउनलोड करायचं. इथे आता माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल्ड होतं म्हणून मला अनइन्स्टॉल आणि अपडेटचा ऑप्शन येतो, पण तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला इन्स्टॉल ऑप्शन येईल. तर थंकेबल लाईव्ह हे फोनमध्ये इन्स्टॉल करा, कारण तुम्ही बनवलेला ऍप तुम्हाला फोनवर टेस्ट पण करावा लागेल. साइन इन फ्रॉम फोनला सेम गुगल अकाउंट वापरा जे तुम्ही तुमच्या कम्प्युटरवर वापरलात फॉर साइनिंग इन विथ थंकेबल. अदरवाइज लाईव्ह टेस्टिंग सिंक होणार नाही. वन मोर थिंग टू कन्सिडर इज आपली वायफाय जी आहे ती सेम ठेवा. म्हणजे
तुमचा कम्प्युटर ज्या वायफाय वर आहे शक्यतो त्याच वायफाय ला तुमचा फोन कनेक्टेड असू द्या. जर का तसं नसेल तर सारखं आपल्याला गुगल साइन इन करावं लागेल ऍप वर, तरच ते रिफ्रेश होत राहील, नाही तर जुनं वर्जनच रन होत राहतं आणि तुम्ही केलेले चेंजेस तुम्हाला दिसत नाहीत. एकदा लाईव्ह टेस्ट बटन दाबून बघा आणि तुम्हाला तुमच्या ऍपचं नाव तुमच्या फोनवर यायला पाहिजे. इफ एव्हरीथिंग गोज राईट. आता हे लेक्चर मध्ये मी लेट कमर्स या पॉइंट पासून पुढे अलाव करत नव्हतो म्हणून ही स्लाइड टाकली. ऑनलाईन लेक्चरला तर यायची गरज नाही. आता काय करायचं, बटन उचलायचं कंपोनेंट्स मधनं. नवीन नवीन हे आता असे हे दिसत नाहीत तर छोटे आडवे ब्लॉक दिसतात, पण ऑपरेशन तेच करायचे. तर तुमच्या स्क्रीनवर आता इंटरफेस कंपोनेंट्स मध्ये जाऊन बटन उचलायचंय आणि ते तुमचा मोबाईल दिसतोय कॉम्प्युटरवर तिथे टाकायचंय. सो बेसिकली फोनचं काम संपलं. अँड्रॉइड लाईव्ह टेस्ट दाबल्यावर फोन बाजूला ठेवून द्या आणि पुन्हा पीसी वर या. पीसी वर तर मगाशी मी कॉंग्रॅट्स वाली स्क्रीन जी दाखवली, लेट मी जस्ट गो बॅक अँड शो यू. या स्क्रीनवर इथे हे ऍड कंपोनेंट्स वगैरे जे दिसतंय, इथनं बटन उचलायचंय मला आणि ते ड्रॅग ड्रॉप करून टाकायचंय तुमच्या स्क्रीन मध्ये. अशा प्रकारे बटन तुमचं स्क्रीनवर आलं पाहिजे. त्याच्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करून टेक्स्ट टू स्पीच जो आहे व्हॉइस मधनं ते उचलायचंय आणि ते पण तुमच्या स्क्रीनवर टाकायचं. ते असं फोनच्या खाली जाईल कारण तो हिडन कंपोनेंट आहे. सो काय करायचं, स्क्रोल डाऊन करायचे कंपोनेंट्स. व्हॉइस मध्ये तुम्हाला टेक्स्ट टू स्पीच असेल ते उचलून टाकायचंय तो जो फोन आहे तिकडे. आणि यात काही प्रॉब्लेम असेल तर मला नक्की ईमेल करा, तुम्हाला समजत नसेल काही तर विल ट्राय टू एक्सप्लेन अगेन. एवढं केल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला ब्लॉक्स वर क्लिक करायचे. तर तिथे डिझाईन जे आहे त्याच्या जे आता ब्लॉक्स वर क्लिक करा. समजत नसेल तर मी या स्क्रीनवर जाऊन पुन्हा दाखवतो की इथे कुठेतरी हे डिझाईन आहे आणि या साईडला ब्लॉक आहे. होपफुली व्हिडिओ माझा माऊस पण रेकॉर्ड होत असेल, आणि नसेल होत तर डिझाईनच्या बाजूची टॅब जी आहे ती ब्लॉक्स आहे. तरी सापडत नसेल तर शोधा ब्लॉक्स कोणीकडे गेम खेळा आणि शोधून काढा. ब्लॉक्स वर क्लिक केल्यावर तुम्हाला हे अशा प्रकारचे रंगबिरंगी आयकॉन दिसतील, कंट्रोल, लॉजिक, मॅथ, टेक्स्ट वगैरे. तिथे ऍक्च्युअल आपण कोडिंग करतो. सो यूआय जो आहे किंवा फ्रंट एंड किंवा युजरला जी दिसते स्क्रीन ती डिझाईन मध्ये दिसते आणि त्याच्या मागचं कोडिंग जे आहे ते ब्लॉक्स मध्ये होतं. तो ब्लॉक्स मध्ये खाली जे जे कंपोनंट आपण टाकले ते दिसतात. त्यातला बटन वन वर क्लिक करून व्हेन बटन वन क्लिक डू वाला ब्लॉक सिलेक्ट करा. याचा अर्थ काय की बटन वन जेव्हा तुम्ही प्रेस कराल तेव्हा आपल्याला काहीतरी करायचंय. सो ते क्लिक केल्यानंतर टेक्स्ट टू स्पीच मध्ये जाऊन इन टेक्स्ट टू स्पीच कॉल स्पीकचा ब्लॉक सिलेक्ट करा आणि हा इथे असा जोडा. जोडल्यावर तुम्हाला टक करून आवाज येईल, विच मीन्स तो ब्लॉक एकमेकांना बरोबर कनेक्ट झालाय. जर का ते व्यवस्थित कनेक्ट झाले नाहीत तर हे असं दिसणार नाही आणि तो डू ब्लॉक मोठा होणार नाही तुमचा. आणि तसं होत असेल तर ते ब्लॉक दोन्ही डिलीट करून टाका. डिलीट करायला तिथे बाजूला एक कचऱ्याची पेटी आहे, तिथे स्क्रोल डाऊन करून दोन्ही ब्लॉक घेऊन जा आणि त्यात टाकून द्या. हा ब्लॉक कनेक्ट होऊन तो एक थंक वाला जो आवाज आहे तो येणं खूप गरजेचं आहे. तो आवाज ऐकू आल्यानंतर नेक्स्ट स्टेप करायची ती म्हणजे टेक्स्ट बॉक्स मध्ये जाऊन एक टेक्स्ट जे आपल्याला बोलवून घ्यायचं ऍप कडनं ते तिथे टाकायचं. सो इथे तुम्ही काय हवं ते टाईप करा, तुमचं नाव, राईट एनिथिंग. शक्यतो इंग्लिश टेक्स्ट टू स्पीच आहे तर इंग्लिश शब्द वापरले तर चांगलं प्रोनाउन्स करेल. नंतर मग लाईव्ह टेस्ट बटन दाबा अँड कॉंग्रॅच्युलेशन्स, युअर फर्स्ट ॲप इज रेडी. सो लाईव्ह टेस्ट दाबल्यावर तुमच्या फोनवर ते बटन दाबल्यावर तुम्हाला ऐकू येईल. जर का ऐकू आलं नाही तर एकदा लॉग आउट करून पुन्हा लॉग इन करा थंकेबल ॲप्सच्या जीमेल साइन इनला. नाव एक होमवर्क सारखं मी मुलांना देतो टास्क, ते नंतर मी शिकवेनच. पण मॉडिफाय द करंट कोड, कारण ह्याच्यात कसं होतं स्टॅटिक टेक्स्ट बोलत होता बटन दाबल्यावर, ते चेंज करून आपल्याला डायनॅमिक टेक्स्ट करायचंय. आणि हा होमवर्क करा तोपर्यंत मी पुढच्या लेक्चरची तयारी